नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण क्रिस्पी सोयाबीन बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा ही सोयाबीन घेतलेले आहेत, एक वाटी आहेत। त्याच्यामध्ये बघा मीठ टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे। आपल्याला गरम पाण्यात भिजत घालायचं, एक 10 ते 15 मिनिटं भिजत घालायचं। आणि पाणी जरा भिजत घालताना जास्त घालायचं, कारण चांगले भिजले जातात। आणि गरम पाण्यात जर भिजत घातले ना तर अजून चांगले भिजले जातात। तर आपण 15 मिनिटं झाकून ठेवूया। 15 मिनिटं झालेत बघा, मस्त असे बघा फुगलेले आहेत, ते चांगले भिजतात हे। आता ह्याला 1 ते 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचं। 2 पाण्याने बघा धुवून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये ठेवलेले आहेत। तर त्याचं असं पाणी नितळून घ्यायचं, असं दाबून दाबून पूर्ण पाणी नितळून घ्यायचं। याचं पूर्ण बघा मी पाणी पिळून घेतलेलं आहे सगळ्याचं, पाणी बिलकुल नाही राहिलं पाहिजे। आपण ह्याच्यात भिजवताना मीठ पण टाकलं होतं, तर मीठ परत आपल्या अंदाजाने टाकायचं चवीप्रमाणे। ह्याच्यामध्ये बघा 1 चमचा मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ही 1 चमचा दही घेतलेलं आहे, फ्रेश दही आहे। ह्याच चमच्याच्या मापानं तांदळाचं पीठ आणि मक्याचं पीठ घेतलेलं आहे। चाट मसाला अर्धा चमचा छोटावाला, मोठावाला अर्धा चमचा जिरे धने पावडर, गरम मसाला पावडर आणि हिंग पावडर। गरम मसाला पावडर अर्धा चमचा, 2 चिमूट हिंग पावडर आहे। लाल मिरची पावडर आहे बघा तिखटवाली आणि काश्मीरी, दोन्ही मिक्स आहेत। अर्धा चमचा तुम्ही तिखटाप्रमाणे टाका, काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी टाकलेली आहे। लसूण आणि आलं 1 चमचा घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ। आपण पर भिजवताना पण मीठ टाकले, त्यामुळे लक्षात घेऊन तुम्ही टाका मीठ आणि थोडीशी कोथिंबीर। आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं बघा असं चांगलं। त्याचा पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की आपण दही टाकलं होतं। आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोयाबीनला पाणी होतं, त्यामुळे आपण पाणी अजिबात टाकायचं नाही। चांगलं मिक्स करून घ्यायचं बघा, असं मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्यात अजून एक गोष्ट, तुम्हाला जर थोडंसं जास्त पीठ टाकायचं असलं तर टाकायचं, जसं भज्यागत होईल मग। तर अशा पद्धतीत मी केलेलं आहे, असं जरा चवीला छान लागतं म्हणून मी असं केलेलं आहे। जर अजून थोड्या वेळ आपण ठेवू, 1-5 मिनिटं ठेवलं तर हे थोडंसं अजून लूज होईल। तेल बघा गरम करायला ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे। तर आपण बनवायला घेऊया। तर अशा पद्धतीत बघा झालेले, असं एक एक सोडून घ्यायचं, कडक तेल गरम करायचं। मी थोडेसे सोडून घेते, कढई जरा छोटी असल्यामुळे ना कमी सोडणार आहे। आता एवढेच आपण चांगले तळून घेऊया। आता हलवून घेऊया बघा, एका साईडनंच मी भाजले होते। चांगले कडक असे होऊन द्यायचे, एकदम छान लागतात चवीला, कारण भिजवताना मीठ टाकलं की नाही की मग नंतर एकदम छान असे लागतात, कारण आतपर्यंत मीठ मुरतं ना त्याच्या, मग चव मस्त लागते बघा। एकदम कडक असे झालेले आहेत, एकदम मस्त असे। आणि काश्मीरी मिरची पावडरनं बघा कलर इतका छान असा आलेला आहे। थोडीशी टाकायची मिरची पावडर आणि तिखटवाली पण टाकायची। तर तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून दाखवते। आणि याला तेल जास्त राहत नाही, असं तेलकट वगैरे होत नाहीत बघा। बघा किती कुरकुरीत आणि कडक होतात। ह्याच्या भरपूर अशा रेसिपी येतात, तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा मला। बघा किती मस्त असे कडक असे होतात, खायला एकदम गरम गरम करायचे आणि खायचे, एकदम चवीला 1 नंबर लागणार। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।